अरे विजय तू हसतोस. अरे मी पूर्ण घाबरून गेलो होतो. अरे कोण कुठली ऍड्रेस तर घ्यायचा ना. वेळच नाही दिला रे तिने. असला प्रसंग होता ना. तो माझ्यासोबत घडायला पाहिजे होता. असं ना, एक दिवस घडल तेव्हा समजल तुला. चला आपलं नशीब एवढं जोरावर नाही रे. चल जरा नदीवर जाऊन येऊ. विजय खरंच 4 वर्ष झाले रे, गावच्या नदीचं दर्शनच नाही झालं राव. चल येऊ जाऊन. मस्त झालंय सगळं, पण पाणी खूपच कमी झालं रे. हो ना, उन्हाळा भरपूर जाणवतो यंदा. विजय खूप वर्ष झाले रे, मी या नदीवर आलोच नाही. हो ना, चल बसू जरा. काही येतो बसू आपण. विजय तुला आठवते मी या गावात असायचो तेव्हा दररोज आपण इथं पोहायला यायचो. सुन्या, पप्या, भावड्या सगळे पोरं इथंच असायचे रे. या नदीने आपल्या बालपणाचं कितीतरी हसणं रोसणं बघितलंय. अरे रवी, त्यावेळेस आपल्याला दुपारचं ऊन असो किंवा संध्याकाळी सावली, आपल्याला फक्त पोहायचं आणि मस्ती करायची असायची. हो रे, ते दिवस खरंच खूप भारी होते. पण विजय बाकीचे पोरं कुठे आहेत रे? कुणाचा काय पत्ता? सगळे शहराकडे निघून गेले रे. कोणी पुण्याला, कोणी मुंबईत. आपापल्या मागे त्यांचे काही आता फक्त या गावात त्यांच्या काही आठवणी उरल्या आपल्यासारख्याच. लहानपण खूप भारी असतं रे विजय, पण एकदा का खांद्यावर जबाबदारीचं ओझं पडलं ना की पोट भरण्यासाठी आणि आपलं घर चालवण्यासाठी माणसाला आपलं गाव सोडून परक्या शहरात जाऊन राहावं लागतं.
आणि पैशाच्या मागे धावताना मागची सगळी माणसं आणि हे बालपण कधी सुटता समजतच नाही. खरं आहे रे तुझं. या गावात पाहिलं सर कर्मच नाही. संध्याकाळी कट्ट्यावर बसायला हक्काचा माणूस पण नाही. कधी कधी असं वाटतं अख्खं गाव असून पण नसल्यासारखं आहे. वेळ बदलली की माणसं आणि गावही बदलतं रे. पण या नदीच्या पाण्यात आजही आपल्या बालपणाचा तोच गोडवा आहे. तेव्हा असं वाटायचं कधी मोठं होतंय आणि स्वतःच्या पायावर उभं राहतोय. पण आज समजतंय त्या बालपणात त्या नदीच्या पाण्यात मारलेली डुबकी कितीतरी पटीने सुखाची होती. बरोबर बोलतोयस तू रवी. शहर आणि हाताला काम आणि खिशाला पैसा तर दिला रे विजय, पण या नदीकाठची शांतता आणि मित्रांची ती मनमोकळी साथ कुठल्याच मॉलमध्ये विकत मिळणार नाही. माणसं म्हणतात गाव बदललं. गाव नाही बदललं रे विजय. गावातली तरुण पोरं रोजगारासाठी शहराच्या गर्दीत हरवून गेलीत. म्हणून असं गाव गप्प गप्प वाटतंय. बरं विजय, चल निघू आपण, नाहीतर परत अंधार पडेल. चल.